This call is now being recorded. Now, in this case, the type of transducers are used are of variable resistance or variable inductance, which is the main point regarding AC signal conditioning system. That in case of AC signal conditioning system, we use inductive type or variable resistive type of transducers only. Okay, they are employed between your carrier frequency of 50 kilohertz to 200 kilohertz. Now frequency range is increasing. In this case, the carrier frequency are much higher, at least 5 to 10 times. Now we are going to perform modulation. For that purpose, we need the carrier signal which is maximum, or it should be 5 to 10 times the 50 kilohertz or 200 kilohertz. The output of transducer is then applied to the bridge circuit, whose output is an amplitude modulated carrier signal. Here, across this bridge, we get the amplitude modulated carrier signal. Means what? Amplitude modulation means what? एम ऐकलं असेल तुम्ही, पीईसी मध्ये कव्हर झाला असेल तुमचा टॉपिक तो. हां, एम मध्ये काय होतं, अँप्लिट्यूड मॉड्युलेशन मध्ये जेव्हा तुम्ही दोन सिग्नल्स मिक्स करताय, तर त्याचं काय होतं, अँप्लिट्यूड मॉड्युलेटेड सिग्नलचं अँप्लिट्यूड काय होतं, व्हेरी होतं ॲज पर दी शेप ऑफ सिग्नल. बरोबर. मग अँप्लिट्यूड एक पॉईंटला तुम्हाला मॅक्झिमम मिळतं, नंतर हळूहळू रिड्यूस होताना दिसतं. सो तो जो काही पॉईंट आहे अँप्लिट्यूड मॉड्युलेशनचा, सो अँप्लिट्यूड इज चेंजेस with respect to signal. So ते मिळते तुम्हाला इथे amplitude modulated signal across the bridge. After that, what happens? This modulated signal is then applied to calibration and zeroing network. ठीक आहे, calibration and zeroing network means काय, it is calibrated to some certain value. After that, it is then applied to AC amplifier, which is now ऑपरेटेबल ॲट हाय फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, हाय फ्रिक्वेन्सीला तो ऑपरेट होऊ शकतो. म्हणजे त्यांनी रेंज दिलेली ऑलरेडी 50 किलोहर्ट्ज टू 200 किलोहर्ट्ज रेंज दिलेली. सो त्या रेंजला तो काय होतो, इट इज ऑपरेटेबल ॲट एसी अँप्लिफायर. सो आफ्टर अँप्लिफिकेशन, the amplified AC signal is then applied to a phase sensitive detector. ठीक आहे, फेज सेन्सिटिव्ह डिटेक्टर त्याच्या याच्यातच वर्डमध्येच येत आहे. फेज सेन्सिटिव्ह डिटेक्टर मीन्स व्हॉट, इट चेंजेस डिटेक्ट्स दी एनी चेंज इन फेज. सो हा डिटेक्टर आहे. डिटेक्टर आहे म्हणजेच काय, डीमॉड्युलेटर आहे. इकडे काय परफॉर्म केलं आपण, मॉड्युलेशन. सो आफ्टर वॉट एव्हर द आउटपुट ऑफ ट्रान्सड्युसर, इट इज देन मॉड्युलेटेड विथ द ब्रिज circuitry. You get amplitude modulated signal. This amplitude modulated signal is then applied to AC amplifier, where it is then again amplified or boosted. After that, it is then applied to base phase sensitive detector or demodulator. ठीक है, so demodulator ला apply करता है with some carrier signal which is generated with the help of carrier oscillator. So carrier signal is always greater than input signal frequency. It should be around 5 to 10 times larger. ठीक आहे, सो कॅरियर सिग्नल कसा असला पाहिजे, समजा हा तुम्ही 50 किलो हर्ट्ज अप्लाय केला, तर 50 इंटू 5 किती ना 250 किलो हर्ट्ज. तुमची कॅरियर सिग्नल 250 किलो हर्ट्जची असली पाहिजे जर तुमची इनपुट सिग्नल फ्रिक्वेन्सी 50 किलो हर्ट्जची असेल तर. या मानाने तुम्ही कॅरियर सिग्नल जनरेट करताय. देन आउटपुट ऑफ दिस डीमॉड्युलेटेड सिग्नल, आता काय येणार इथे तुम्हाला डीमॉड्युलेशन मिळतंय, द प्रोड्युसेस डीसी आउटपुट सिग्नल. याच्यामुळे काय होतं, फेज सेन्सिटिव्ह डिटेक्टर, फेज सेन्सिटिव्ह डिटेक्टरमध्ये एक डीसी सिग्नल जनरेट होतं. इट इज देन अप्लाइड टू लो पास फिल्टर. ठीक आहे, सो लो पास फिल्टरला अप्लाय केल्यानंतर हा काय करतो, फक्त लो फ्रिक्वेन्सी सिग्नल पास करतो, हाय फ्रिक्वेन्सीला काय करतो, इलिमिनेट करतो. प्लस नॉइज कंटेंट इन द सिग्नल इज रिमूव्ड विथ द हेल्प ऑफ लो पास फिल्टर. क्लिअर? So generally these AC signal conditioning systems are used for only variable inductance or variable resistance type of transducer. त्याचसाठी यूज होतात. ठीक आहे, हे महत्वाचा पॉइंट लक्षात ठेवायचा.
आता याच्या पुढे काय राहणार आहे ब्लॉक तुमचा सिग्नल कंडिशनिंग नंतर जो काही आउटपुट येणार आहे सिग्नल कंडिशनिंगच्या अक्रॉस तर तुम्ही अप्लाय करताय टू दी डेटा ऍक्विजिशन सिस्टीम विच इज आर नेक्स्ट टॉपिक. ठीक आहे, यामध्ये कोणाला काही डाऊट आहे का? येस ऑर नो? डीसी सिग्नल कंडिशनिंग सिस्टीम मध्ये पॅसिव्ह ट्रान्सड्युसर्स यूज केले होते, स्ट्रेन गेज, थर्मोको पॅसिव्ह किंवा ऍक्टिव्ह डिपेंडिंग अपॉन टाइप ऑफ ट्रान्सड्युसर. जनरली पॅसिव्ह होता, एक्सटर्नल ब्रिज सर्किटरी आपण तिथे सॉरी पॉवर सप्लाय अप्लाय केलेला होता. सो पॅसिव्ह मध्ये स्ट्रेन गेज जे होता, त्यानंतर आरटीडी यासारखे इलेमेंट्स आपण यूज केले होते, ट्रान्सड्युसर्स यूज केले होते. एसी मध्ये व्हेरिएबल रेजिस्टन्स आणि व्हेरिएबल इंडक्टन्स टाइप ऑफ ट्रान्सड्युसर्स यूज होता. हे मेन पॉइंट लक्षात ठेवायचे. दोघांमधला डिफरन्स आहे एसी आणि डीसी सिग्नल कंडिशनिंग सिस्टीम मधला. ओके, डाऊट नसेल तर आपल्याला नेक्स्ट टॉपिक कडे जायला. येस ऑर नो? मेसेज करा, टेक्स्ट करा. येस प्रथमेश, गौरव, योगिता, समजतंय? फास्ट बोला, आपल्याला नेक्स्ट टॉपिक कडे जायला. मग नक्की हो म्हणजे काय समजायचं, समजलं की नाही समजलं? येस ऑर नो? तुम्ही बोला. प्रथमेश, एनी डाऊट? गौरव, एनी डाऊट? ओके, समजलं. ठीक आहे, चालेल. मेसेज तर तुमच्या समजलं असं आलेला आहे. ठीक आहे, आपण नेक्स्ट टॉपिक घेऊया, डेटा ॲक्विजिशन सिस्टीम.